संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। 2024 ला होणाऱ्या लोकसभेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय अमित शाह आणि आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजींनी तुम्हाला आम्हाला सर्वांना एक उद्दिष्ट दिलाय की तुम्हाला आम्हाला सर्वांना आता NDA चे असणारे आपले खासदार आहेत, या खासदारांमध्ये भर टाकायची आहे। तुम्हाला आम्हाला सर्वांना 400 पार करायचे आहेत आणि हे 400 पार करत असताना सिंधुदुर्ग आणि राजापूर हा मतदारसंघ तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकायचा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।